पहिल्या राऊंड मध्येच लाल केलं. बाहेर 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 ए बाहेर ए बाहेर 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 चल बाहेर चल. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. आजचा व्हिडिओ आपल्या मनोरंजनासाठीचा. यामध्ये कंटेंट काहीच नाही, पण तुमचा फुल टाइमपास होतो, फुल धमाल येतील या. कारण व्हिडिओ पण तसंच असा. कधी कधी काय होता की प्रत्येक क्रिएटर्स, यूट्यूबर्स ज्यावेळी एकत्र येतात कुठच्या तरी व्हिडिओ बनवण्याच्या हेतूने किंवा कोणाचं तरी प्रमोशन वगैरे असत किंवा काहीतरी जर कारण असत, तर त्यावेळी जेव्हा एकत्र येतात त्यावेळी मौज मस्ती ही भरपूर होताच. पण त्यामध्ये काय होता की तुमका चांगला किंवा नवीन काहीतरी दाखवण्याचा, महत्त्वाचा दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये ती आम्ही बरीचशी काटछाट करतो. तर मागच्या आपल्या कॅप्सूल रिसॉर्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही संगीत खुर्चीचं एक छोटंसं पार्ट बघितलं असतं. तर पूर्ण मी दाखवू नाही, कारण व्हिडिओ आपली खूप लांब होतली आणि बघू पण नंतर कंटाळ येतो. त्यामुळे आम्ही जास्त काय त्याच्यात दाखवलं नाही, फक्त महत्त्वाचे जे पार्ट होते तेच दाखवलं. तर संगीत खुर्चीचा जो व्हिडिओ होतो ना, किंवा इतर जी मौज मस्ती, तर आम्ही फोटेज ठेवून दिलेलं आहे त्याचं वेगळं व्हिडिओ करूसाठी. तर तोच व्हिडिओ आज तुमका बघूक मिळतलो. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमका खूप आवडत, धमाल येत, तुमका कंटाळून अजिबात येऊचो नाही आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघशाल ही अपेक्षा असा. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा. हे आपण आता आहोत जुवा बेटावर. नाही विचारूकत नाही तुका आम्ही. पाय देऊन जायचा काय वर जावा खायसू नो. इकडे संगीत खुर्च्या चालू होत, पण यांचे नियम अजून काय फिक्स होत नाहीत. पहिला राऊंड चला बसा. अरे स्पीड गेम खेळ, स्पीड गेम. गोळी कोण मारतो लो. पहिल्या राऊंड मध्येच लाल केलं. बाहेर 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 ए बाहेर ए बाहेर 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 चल बाहेर चल. चल पुढे. नाही ती होती लकी दादा खेळलो. अरे लकी दादा कसं परत दिलो. बाहेर काढा त्या का, बाहेर काढा. चल बाहेर बाहेर बाहेर. हे बाबा ये तू बाहेर गेलो ना असं नाच नाच तू नाच. ओके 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 आमल्या काय सिद्ध्या मॅच फिक्सिंग केलं तू. तुझी मॅच फिक्सिंग हातला धगधगता. फिरो अरे म्हणजे मीच असते ती कसं फिरता. अरे पण दोन दोन कोण बाहेर. भाऊ ऑलरेडी आउट झाले.
भाऊ ऑलरेडी आउट झालेलो. मैदानाच्या बाहेर जावं सांगणार. भांडवायचं राहायचं झाला काय माझ्या पुढे गेलो. अरे हळू ये ना. अशा प्रकारे प्रत्येक वेळी 1 लाखाचा प्राइस मारणारे अशा प्रकारे अंतर शेती आम्ही वाटून घेतो. चिटिंग करतो. आता थांबव ना. अशा प्रकारे दुसऱ्यांदा दादा 3 वेळा मधून बाहेर होत आहेत. फायनली माझा ब्रॉन्झ मॉडेल बघायला माझे पप्पा हवे होते. ब्रॉन्झ मॉडेल प्रॅक्टिस करत होतो या सगळ्याची. 2 वाजता 6 सकाळी 5 वाजता उठून पेपर टाकायचो. 6 वाजता ग्राउंड मध्ये येऊन मी प्रॅक्टिस करायचो. आणि तसं सगळं श्रेय माझ्या बायकोला होतं. माझ्या हातापासून डावे पण येऊ शकतो. काही शकतात असलं घालतं नाही ना बघा लाईव्ह आता तुझं बघूच राहिला. काका चिडले.
कांबळी झाले पाहिजे कांबळी. अशा प्रकारे जिंकण्याला 1 लाख रुपये आकाश आणि ऋतिक परसूरचे रेस घालवायच्या कॉम्पिटिशन मध्ये मारलेले त्याच्यात बिअर पार्टी no cheating on this Akash. We have to be fair, okay? चला अरे लांब जाऊ नको ब्लूटूथ बंद बंटी काळी एक नंबर पाणी घालणारे कोण आहेत अभिनंदन एक नंबर. आणि घडून आणलेला रेवंडीच्या मालवणी कट्टा चांगलाच लिंबू आणला सिद्धो काय तो आला तुझ्या बरोबर मी उत्तेजनार्थ घ्या 300 रुपये. ठरवलेले का उत्तेजनार्थ बक्षीस 100 रुपये बसून आणि अंकिताला लकीदा तिकडे चल 1000 स्ट्रोमला पण 1000 500 वगैरे असं काहीतरी 250. उत्तेजनार्थ दे रे उत्तेजनार्थ दे. चला आता बाकीचे राहुलेले आता पुढचं राहून सिद्ध्या गडीचे पाठव. अरे तोच स्क्रीनशॉट परत अंकिता कांबळेला जसं सांगितलेलं तसं 500 रुपयाचा लकी कांबळीचा विजय असो. लकी कांबळीचा विजय असो. चला सिद्ध्याक देवा रे 300 रुपये तरी देवा. झाला मारा घ्या 10 का 20 भाई एसी चालू लसूण या वराडचा चिवडा घ्या. चिक्की वाले कॅमेरामन थोडं कमी कर पण ती परत करे परत जरा मोबाईल परत करतो. विराज बेटे तोडतला ता आकाश नाही बघलं कोणची उडी मारलाय की रँडी ऑर्टन अमोल पण म्हणजे कसं विचारायला पाहिजे. पण म्हणजे स्क्रीनवर तुम्ही जो बॉक्स बघतास त्यामध्ये बघा 73% लोक सबस्क्राईब केल्याशिवाय आपले व्हिडिओ बघतात आणि 26-27% लोक आहेत जे आपले सबस्क्रायबर आहेत. तर असं न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतर सबस्क्राईब केलास की नाही एकदा चेक करा आणि सबस्क्राईब केलेला नसाल तर नक्कीच त्या बटन दाबा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे घर बसल्या तुम्ही नवीन व्हिडिओ सिंधुदुर्गातले कोकणातले जे काय कुठचे असतील ते तुम्ही घर बसल्या बघू शकतास. आपल्या इंस्टाग्रामवर पण अकाउंट असा कोण रे ह्यो नावाचा ज्याचा ID तुमका लास्ट व्हिडिओच्या शेवटी मिळात तर तेका पण तुम्ही फॉलो करा आणि तुमचा प्रेम असाच भरभरून आमका मिळात. तर पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.